काय करायचंय सांगा. आता हे आपण ब्रेड क्रम्स आपण ह्याच्यात काढून घेतलेले आहेत. त्यांच्यात हे घोळवायच्या आधी मला एक ब्रश लागेल. हो. तांदूळ, तांदळाचं पीठ म्हणजे आणि पाणी असं एक मिक्स करून कोटिंग साठी आपण बेसिकली हे केलेलं आहे, क्रिस्पी होण्यासाठी. बस ना. बस बस बस. आपण या कार्यक्रमात हे जे तेल वापरतोय ते आहे इमामी हेल्दी अँड टेस्टी रिफाइंड राईस ब्रॅन ऑइल. हे अत्यंत हेल्दी आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट लो कोलेस्ट्रॉल, म्हणजे कोलेस्ट्रॉलचा जो धोका असतो आपल्याला ते याच्यामुळे वाढत नाही. या तेलामध्ये तसा कुठलाही कंटेंट नाही आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हृदयविकार होण्यापासून हे तेल तुम्हाला वाचवतं. अरे वा. त्याच्यामुळे हे फार चांगलं तेल आहे. तुम्ही नक्की वापरा आणि तुम्ही वापरा. आता आपण हे घोळून घेतोय ना. हो. पण मला एक सांग अश्विनी की आता आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं कुणीतरी आयडल असतं किंवा आपल्याला कुणासारखं तरी व्हायचं असतं, तर कुणासारखं व्हायला तुला आवडेल किंवा कुणाला तू फॉलो करतेस? लिखाणाच्या बाबतीत अर्थात होल अँड सोल मी ज्याला देव मानते ते अर्थात गुलजार साहेब. त्यांना एक डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आदर्श ठेवून माझे प्रयत्न चालू असतात. मंडळी, श्रावणसरी स्पेशल भाग आहे. हरियाली कबाब तयार होत आहेत गरम गरम. सुनबाईंनी सासूबाईंच्या मदतीने केलेला हा पदार्थ आहे. त्याच्यामुळे तुम्हीही करून पहा. आवर्जून पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. हरियाली कबाब करण्यासाठी लागणारे साहित्य: चिरलेला पालक, उकडून कुस्करलेला बटाटा, ब्रेड क्रम्स, चीज, तांदूळाची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण मिरची पेस्ट, धणेपूड, ओव्याची पानं, जिरेपूड, आमचूर पावडर आणि मीठ. कृती: प्रथम एका भांड्यामध्ये उकडून कुस्करलेला बटाटा, जिरेपूड, आमचूर पावडर, धणेपूड आणि आलं लसूण मिरची पेस्ट घालून मिश्रण एकत्र करून घ्यावं. एकत्र केलेल्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये चिरलेली पालकची पानं, कोथिंबीर, ओव्याची पानं आणि ब्रेड क्रम्स घालून सर्व एकत्र करून मिश्रणाचा गोळा बनवून त्याची पारी बनवून घ्यावी. तयार पारीमध्ये चीज घालावं आणि कबाब तयार करून घ्यावेत. तयार कबाब तांदूळाच्या पेस्ट मध्ये बुडवून ब्रेड क्रम्स मध्ये घोळवावेत आणि गरम तेलामध्ये तळून सर्व्ह करावेत.